कीर्तन ज्या वेळेला बाल कीर्तनकार इथं कीर्तन करत होता 15 मिनिटाचं, पण 15 मिनिटं कधी गेली हे आपल्याला त्या सभागृहात बसता बसता आपल्याला कळलंच नाही. म्हणजे जेव्हा एक माणूस कोणत्याही एका कार्यक्रमामध्ये किंवा कोणत्याही प्रसंगामध्ये गुंतून जातो, गुंफून जातो आणि आपल्या जीवनाची अमर्याद शक्ती ओळखण्याचा प्रयत्न करतो, त्या विचारांचं भांडार जे आहे आणि ते कशात जर असतं तर ह्या प्रवचन प्रबोधनातून माणसाला एक वेगळा मार्ग देण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो. ज्या तऱ्हेने संस्थेने एक सुंदर असं वाक्य दिलेलं आहे की आकांक्षा तुमच्या त्याचबरोबर पंख आमोसे. खरोखरच ह्या पंखानं गवसणे गरणे एवढी उंच भरारी मरण्यासारखी आज आमच्याकडे ताकद आहे. फक्त पाहिजे ते चांगले विचार, पाहिजे जे चांगले इन्स्पिरेशन आणि त्यामध्ये असणारी एक आव्हानं पेलण्याची जिद्द, चिकाटी, मेहनत, या सगळ्या गोष्टी जर सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहे. जगामध्ये कोणतंही काम ही अवघी 4 ते 5 मंडळी करतात. प्लॅनिंग करायचं असतं. मला आपल्याला आज कीर्तनाचा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. तो प्लॅनिंग केल्यानंतर तो बाकीच्या समोर मांडायचा असतो आणि त्याला अनुरूपपणे सगळ्यांनी अनुमोदन करून हा कार्यक्रम पुढे न्यायचा असतो. प्रत्येक माणसाची ओळख 2 गोष्टीतून होते असं मी मानतो. एक गोष्ट म्हणजे शिक्षण असणारच, पण मी सातत्याने सांगत आलेलो आहे शिक्षण हे आपल्याला पोट भरण्याचा मार्ग आहे, पण आपली खरी ओळख निर्माण करण्यासाठी 2 गोष्टी, ते म्हणजे कला आणि दुसरा म्हणजे खेळ. मुलं भरपूर आहेत, मुलांचे गुण भरपूर आहेत, पण ते बाहेर काढण्यासाठी त्यांना एक व्यासपीठ लागतं आणि मला वाटतं हे व्यासपीठ आज योग्य वेळी योग्य ठिकाणी आज तयार झालेलं आहे.